विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 11वी इंग्रजीमधील अ मिडसमर नाईट्स ड्रीम या नाटकाचा मराठी भाषेत सारांश पाहूया. विल्यम शेक्सपियर या जगप्रसिद्ध नाटककाराने लिहिलेले हे एक प्रसिद्ध नाटक आहे. अ मिडसमर नाईट्स ड्रीम हे कॉमेडी ऑफ एरर्स या नाट्यप्रकाराचे एक उदाहरण आहे. या नाटकामध्ये अनेक गमतीजमती घडतात की ज्यामध्ये जादू आहे, पर्या आहेत, स्वप्न आहेत, गाणी व नृत्य आहे. 1590च्या दशकात मनोरंजनासाठी लिहिले गेलेले हे एक नाटक आहे. या नाटकातून मानवी स्वभावाचे दर्शन घडते. या व्हिडिओ लेक्चरमध्ये नाटकातील पात्रांचा परिचय, नाटकाची मध्यवर्ती कल्पना व नाटकाचा मराठीतून सारांश सांगितला आहे. चला तर मग सुरुवात करूया या पाठाला. कॅरेक्टर्स फ्रॉम द प्ले. नाटकामध्ये अनेक कॅरेक्टर्स आहेत, परंतु आपल्या सोयीसाठी किंवा आपणाला समजण्यासाठी या पात्रांचं वर्गीकरण आपण 3 गटामध्ये करूया. द अथेनियन्स म्हणजे अथेन्समधील रहिवासी, नंतर फेअरीज म्हणजे जे काही पर्यांचं राज्य आहे ते काही पात्र आहेत, आणि यानंतर वर्कर्स किंवा मेकॅनिकल्स हे काही पात्र आहेत. तेव्हा सुरुवातीला पहा द अथेनियन्स. या ठिकाणी प्रमुख 8 पात्र आहेत. पहा त्यांची यादी. थिसियस, ड्यूक ऑफ अथेन्स. थिसियस हा अथेन्सचा ड्यूक आहे. ड्यूक म्हणजे एक प्रकारचा राजाच. हिप्पोलटा, क्वीन ऑफ अमेझॉन्स. हिप्पोलटा ही अमेझॉनची राणी आहे आणि थिसियस याने युद्धामध्ये हिप्पोलटा हिला जिंकलेला आहे आणि दोघांचा विवाह अवघ्या 4 दिवसानंतर होणार आहे. एजियस. एजियस हार्मियाज फादर. हार्मिया इन लव विथ लायझँडर. हार्मिया हिचं लायझँडरशी प्रेम आहे आणि लायझँडर इन लव विथ हार्मिया. लायझँडर पण हार्मियावरती प्रेम करतो. यानंतर पुढचं पात्र आहे डेमेट्रियस इन लव विथ हार्मिया. डेमेट्रियस हा सुद्धा हार्मियावरती प्रेम करतो. यानंतर हेलेना इन लव विथ डेमेट्रियस. हेलेना ही डेमेट्रियसवरती प्रेम करते. ती हार्मियाची एक चांगली मैत्रीणसुद्धा आहे. फिलोस्ट्रेट, ड्यूक्स पार्टी प्लॅनर. ड्यूकच्या दरबारामधील काही कामं करणारा हा एक अधिकारी आहे फिलोस्ट्रेट. अशा प्रकारे हे 8 कॅरेक्टर्स आहेत की ज्यांना म्हणतो आपण द अथेनियन्स. यानंतर पहा फेअरीज हू लिव्ह इन फॉरेस्ट. जंगलामध्ये पर्यांचं राज्य आहे. या ठिकाणी ओबेरॉन हा पर्यांचा राजा आहे. टिटानिया ही पर्यांची राणी आहे. तर पक किंवा रॉबिन गुडफेलो, ही इज अ मिस्चियस फेरी विथ मॅजिकल पॉवर. हा पक म्हणजे एक पर्यांचंच पात्र आहे, परंतु तो मिस्चियस आहे आणि त्याच्याकडं जादुई शक्ती पण आहे. याशिवाय इतर पण काही पर्यांची नावं तुम्हाला या नाटकामध्ये दिसतील. यानंतर तिसरा ग्रुप पहा वर्कर्स किंवा मेकॅनिकल्स. नाटकामध्ये एक पुन्हा नाटक आहे आणि या नाटकामध्ये काम करणारे जे काही कॅरेक्टर्स आहेत किंवा वर्कर्स आहेत त्यांची यादी पहा. निक बॉटम, पीटर क्वेन्स, फ्रान्सिस फ्लूट अँड स्टारवेलिंग ही काही वर्कर्सची किंवा मेकॅनिकल्सची नावं आहेत. अशा प्रकारे नाटकामध्ये ही संपूर्ण पात्रांची यादी आपण सांगू शकतो. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 151 पहा. थीम ऑफ द प्ले. The dominant theme in A Midsummer Night's Dream is love. Shakespeare tries to portray how people tend to fall in love with those who appear beautiful to them. Though attraction towards beauty might appear to be love, but real love is much more than mere physical attraction. या ठिकाणी नाटकाची थीम किंवा मध्यवर्ती कल्पना सांगत असताना आपण म्हणू शकतो की लव किंवा प्रेम ही नाटकाची मध्यवर्ती कल्पना आहे. आणि शेक्सपियर इथं असं सांगतो की ब्युटिफुल पीपल, जे काही सुंदर लोक असतील किंवा सुंदर व्यक्ती असतील त्यांच्या प्रेमामध्ये बऱ्याच वेळा आपण पडत असतो. तेव्हा खरं प्रेम हे फक्त फिजिकल अट्रॅक्शन असू शकत नाही. अशा प्रकारची थीम या नाटकाची आहे. यानंतर पहा प्लॉट ऑफ द प्ले. प्लॉट म्हणजे द सिरीज ऑफ इव्हेंट्स ऑकरिंग इन अ प्ले.
नाटकामध्ये जो काही घटनाक्रम आपण पाहतो त्याला म्हणतो आपण प्लॉट. नंतर हा जो काही घटनाक्रम आहे तो पहा अगदी सारांश रूपामध्ये दिलेला आहे थोडक्यात. इन द पॅलेस म्हणजे हा जो काही प्रसंग आहे तो घडलेला आहे किंग थिसियस किंवा ड्यूक थिसियस याच्या राजवाड्यामध्ये. थिसियस विन्स हिप्पोलिटा इन वॉर. दे आर टू बी मॅरीड विथ ग्रेट पॉम्प इन 4 days टाईम. ही इन्स्ट्रक्ट्स फिलोस्ट्रेट टू अरेंज फॉर द सेलिब्रेशन विथ ग्रेट रिव्हिलरी. या ठिकाणी आपल्याला माहिती समजते की ड्यूक थिसियस याने हिप्पोलिटा या राणीला जिंकलेलं आहे युद्धामध्ये आणि 4 दिवसानंतर त्यांचं लग्न अगदी थाटामाटामध्ये आणि उत्साहामध्ये पार पाडणार आहे. आणि थिसियस त्याचा जो अधिकारी आहे फिलोस्ट्रेट याला सांगतो की तुम्ही विवाह समारंभाची चांगल्या प्रकारे तयारी करा. एजियस मार्चेस विथ हार्मिया, लायझँडर, डेमेट्रियस टू कंप्लेन that Hermia disobeys him and stubbornly refuses to marry Demetrius and is in love with Lysander. The Duke Theseus urges her to obey her father, but she refuses him. The Duke gives her 3 alternatives: to marry Demetrius, or to become a nun, or to suffer a death sentence. The Duke of Athens, Theseus, gives her time to think this over until the day of his own marriage. या ठिकाणी एजियस की जो हार्मियाचा पिता आहे, हार्मियाचे वडील आहेत एजियस, ते दरबारामध्ये येतात आणि त्यांची एक तक्रार आहे की त्यांची मुलगी जी की हार्मिया लायझँडरवरती प्रेम करते आणि एजियस याची अशी इच्छा आहे की हार्मियाने डेमेट्रियस याच्यासोबत लग्न केलं पाहिजे. परंतु यासाठी हार्मिया अगदी ठामपणे विरोध करते आणि सांगते की मी फक्त लग्न लायझँडरसोबतच करणार आहे. तेव्हा हा जो काही प्रसंग आहे तो ऐकल्याच्या नंतर ड्यूक सांगतो की तू तुझ्या वडिलांचं ऐकलं पाहिजे, परंतु हार्मिया यासाठी नकार देते. तेव्हा ड्यूक हार्मियासमोर 3 पर्याय ठेवतो आणि सांगतो की तू डेमेट्रियससोबत लग्न कर, किंवा तुला एखाद्या चर्चमध्ये नन म्हणून राहावं लागेल, नन म्हणजे साध्वी, किंवा तुला संन्यास घ्यावा लागेल, किंवा यू हॅव टू सफर अ डेथ सेंटेन्स, किंवा तुला मृत्यूला सामोरं जावं लागेल. हे 3 पर्याय ड्यूक हार्मियासमोर ठेवतो आणि सांगतो की तू या गोष्टीवरती आणखी काही दिवस विचार कर. काही दिवस म्हणजे 3 ते 4 दिवस, की जोपर्यंत माझं लग्न होत नाही तोपर्यंत तुला वेळ आहे आणि तू या गोष्टीवरती विचार कर. Lysander and Hermia decide to elope to the woods and get married. Demetrius, who used to love Helena, who is Hermia's friend, has rejected her love and is now interested in Hermia. Hermia reveals her secret plan to her dear friend Helena in order to comfort her. Hermia has made a last-ditch attempt to win back the love of Demetrius for Helena, who reveals to Demetrius that Hermia plans an elopement with Lysander to the woods. Demetrius decides to follow Hermia and Helena decides to follow Demetrius. अशा प्रकारे हा जो काही ड्यूक आहे त्याने दिलेला जो काही थोडासा कालावधी आहे, या कालावधीमध्ये लायझँडर आणि हार्मिया दोघेजण असा एक प्लॅन करतात की आपण इथून पळून जाऊया आणि जंगलामध्ये जाऊन आपल्याला लग्न करता येईल. तेव्हा हा जो काही प्लॅन आहे, हा प्लॅन हार्मिया तिची जे काही बेस्ट फ्रेंड आहे हेलेना हिला सांगते की आम्ही जंगलामध्ये पळून जाऊन लग्न करणार आहोत. तेव्हा हेलेना हा जो काही सिक्रेट प्लॅन आहे तो जो आहे डेमेट्रियस याला सांगते आणि हेलेनाने हा प्लॅन डेमेट्रियस याला सांगितल्याच्या नंतर डेमेट्रियस विचार करतो की मी सुद्धा हार्मियाचा पाठलाग करत जंगलामध्ये जाणार आहे. आणि यानंतर हेलेना सुद्धा विचार करते की डेमेट्रियसचा पाठलाग करत मी सुद्धा जंगलामध्ये जाणार आहे.
हेलेनाची इच्छा असते की डेमेट्रियसने तिच्यावरती प्रेम करावं आणि सोबत लग्न करावे. परंतु डेमेट्रियस हा प्रेम करत असतो हर्मियावरती. म्हणजे या ठिकाणी दोन तरुण प्रेम करतायत हर्मिया, आणि ही जी हेलेना आहे ती प्रेम करत आहे डेमेट्रियसवरती. नंतर पहा पुढचा भाग. क्वेन्स कॉटेज. A group of workmen from Athens wish to perform a play at the Duke's wedding. Queens is in charge of the direction, production, and rehearsal of the play. Bottom, one of the over enthusiastic, talkative, self appointed active worker from the group, wants to play every role of the play, Pyramus and Thisbe. They all plan to meet in the woods for the rehearsal. नाटकामध्ये आणखी एक नाटक आहे की ज्याला म्हणतो आपण प्ले विदिन प्ले. या ठिकाणी हे जे काही कलाकार आहेत ते अथेन्समधील आहेत आणि ड्यूकच्या लग्नाच्या दिवशी किंवा त्या प्रसंगी त्यांना एक नाटक सादर करायचं आहे. नाटकाचं नाव आहे पायरॅमस अँड थिस्बे, आणि या नाटकाचं डायरेक्टर आणि प्रोड्युसर तो आहे पीटर क्वेन्स. आणि तो पीटर क्वेन्स ठरवतो की आपण सर्वजण जंगलामध्ये जाऊन रिहर्सल करूया. रिहर्सल करण्यासाठी हे सगळेजण जंगलामध्ये जातात. ह्या नाटकातील पात्रापैकी निक बॉटम नावाचा एक ॲक्टर आहे जो की खूपच उत्साही आहे आणि त्याला असं वाटतं की नाटकातील प्रत्येक पात्र किंवा प्रत्येक रोल मीच करणार. आणि अशा प्रकारे हे सर्व कलाकार जंगलामध्ये नाटकाची रिहर्सल करण्यासाठी जातात. नंतर पहा जंगलामध्ये काय घटना घडतात ते. इन द वूड्स अ डिफरंट वर्ल्ड अनफोल्ड्स. इन द वूड्स द किंग ऑफ फेरीज ओबेरॉन अँड क्वीन ऑफ फेरीज टिटानिया आर हॅव्हिंग अ फाईट ओव्हर द कस्टडी ऑफ अन इंडियन बॉय ॲज टू हू शॅल ओन हिम. जंगलामध्ये पऱ्यांचं राज्य असतं. त्या ठिकाणी ओबेरॉन हा पऱ्यांचा राजा आहे, तर टिटानिया ही पऱ्यांची राणी आहे. तेव्हा या राजा राणीमध्ये थोडंसं भांडणतंटा होतो आणि भांडणाचं कारण असतं की टिटानिया हिने एक इंडियन बॉय, एक भारतीय मुलगा दत्तक घेतलेला असतो आणि या मुलाची मालकी माझ्याकडे पाहिजे असं ओबेरॉनचं म्हणणं असतं. इन ऑर्डर टू टीच अ लेसन टू टिटानिया, Oberon hatches a plan with the help of Puck. Oberon orders Puck to bring the magic potion, love in idleness, the juice of which, if poured on the eyelids of a sleeping person, makes him or her fall madly in love with the first person he or she sees after waking up. He thus plans to madden Titania and get the custody of the Indian boy. Now, you can very well imagine what tricks Puck, a mischief spirit, is going to play with this magic potion in the forests. या ठिकाणी हे जे काही दोघांमध्ये भांडण आहे ओबेरॉन आणि टिटानिया, तेव्हा ओबेरॉन एक योजना आखतो त्याच्या जो काही सेवक आहे पक याच्या मदतीने आणि सांगतो की पक तू हे जे काही मॅजिक पोशन लव इन आयडलनेस हा जो ज्यूस आहे तो घेऊन ये. आणि हा जो काही मॅजिक लव पोशन आहे याची एक खासियत अशी आहे की झोपलेल्या व्यक्तीच्या पापण्यावरती जर हा ज्यूस टाकला किंवा शिंपडला तेव्हा जर ही व्यक्ती झोपेतून जागी झाली आणि झाल्याच्या नंतर सर्वप्रथम जी व्यक्ती तिच्या नजरेस पडेल त्या व्यक्तीच्या प्रेमामध्ये ही व्यक्ती पडणार असते. अशा प्रकारचं हे जे काही मॅजिक लव पोशन आहे ते पक या ठिकाणी टिटानियावरती त्याचा प्रयोग करण्यासाठी ओबेरॉन सांगतो. आणि हा जो काही पक आहे ही इज अ मिस्चियस फेरी. तेव्हा आता जंगलामध्ये बऱ्याचशा गमती पकच्या हातून घडतात. ॲज डेमेट्रियस एंटर्स द वूड फॉलोड बाय हेलेना, ओबेरॉन notices his cold behavior with Helena and decides to develop feeling for her in the heart of Demetrius and orders Puck to apply the juice on his eyelids.
and marches into another part of the wood and applies the love potion on the eyelids of his sleeping wife. यानंतर डेमेट्रियस जंगलामध्ये प्रवेश करतो. त्यानंतर हेलेना पण जंगलामध्ये येते आणि ओबेरॉन किंग ऑफ फेरीज ही इज लवर्स फ्रेंड आणि त्याला असं वाटतं की डेमेट्रियस याचं जे काही वर्तन आहे हेलेनासोबतचं ते काही योग्य नाही आणि डेमेट्रियसच्या मनामध्ये हेलेनाविषयी प्रेम निर्माण होईल यासाठी तो पक याला सांगतो की तू हे जे काही लव ज्यूस आहे ते तू डेमेट्रियस याच्या झोपल्यानंतर डोळ्यावरती शिंपड आणि जेव्हा डेमेट्रियस झोपेतून जागा होईल आणि तो जर हेलेनाला पाहिल तर तो आपोआपच हेलेनाच्या प्रेमात पडेल आणि अशा प्रकारे हे प्रेमी युगुल आनंदाने जगू शकेल असा विचार ओबेरॉन करतो आणि तो हे जे की आहे लव पोशन तो घेऊन जातो टिटॅनियाकडं की तिच्या डोळ्यावरती तो शिंपडणार असतो आणि डोळ्यावरती शिंपडल्यानंतर टिटॅनिया एखाद्याच्या प्रेमात पडेल आणि हा जो काही इंडियन बॉय आहे त्याच्या मालकीचा तिने दत्तक घेतलेला तो आपणाला मिळेल असा विचार करून तो टिटॅनियाकडे तो लव ज्यूस डोळ्यावरती शिंपडण्यासाठी निघून जातो. सून अराइव्हज द युरोपियन कपल टायर्ड दे टू स्लीप इन द सेम वूड टेकिंग लायझँडर फॉर डेमेट्रियस. पक squeezes the juice on his eyelids. Helena, who enters the wood following Demetrius, proves to be the first person Lysander sees after waking up and falls in love with her instantly. परंतु इथे एक गडबड होते. इथं म्हटल्यापासून अराइव्हज द युरोपियन कपल आणि नंतर लगेच लायझँडर आणि हार्मिया जंगलामध्ये प्रवेश करतात आणि आल्याच्या नंतर पक या ठिकाणी एक चूक करतो. पकला असं वाटतं की लायझँडर हाच डेमेट्रियस आहे असं गृहीत धरून पक लायझँडर याच्या पापण्यावरती हा लव ज्यूस शिंपडतो आणि जेव्हा लायझँडर झोपेतून जागा होतो तेव्हा सर्वप्रथम तो हेलेनाला पाहतो आणि पाहता क्षणीच तो हेलेनाच्या प्रेमात पडतो. या ठिकाणी लायझँडर पूर्वीपासून प्रेम करत होता हार्मियावरती. तो जंगलामध्ये पळून आलेला होता हार्मियासोबत परंतु तो आता हेलेनाला पाहतो आणि तिच्या प्रेमात पडतो. पक हु इज अप्लाइड बाय द ऑफुल ॲक्टिंग ऑफ बॉटम bewitches him by transforming his head into that of an ass. Titania sees ass-headed bottom and one can guess the result. यानंतर हे जे की जंगलामध्ये नाटकाची प्रॅक्टिस करणारे काही कलाकार आहेत त्यांची ॲक्टिंग पक पाहतो आणि हा जो काही बॉटम नावाचं पात्र आहे हा माणूस ही इज ओव्हर एन्थुजियास्टिक ही इज टॉकेटिव्ह. तो कसा आहे थोडासा अति आत्मविश्वासी आणि अतिशय बडबडे अशा स्वरूपाचं पात्र आहे आणि नाटकातील प्रत्येक पात्र मीच करतो असं बॉटम म्हणत असतो. तेव्हा रागारागाने पक बॉटमला एका गाढवाचे तोंड लावून टाकतो त्याच्या जादूच्या साह्याने आणि अशा प्रकारे बॉटमचे जे तोंड आहे ते होते गाढवाचे आणि टिटॅनिया जेव्हा झोपेतून जागे होते तिच्या पापण्यावरती ओबेरॉन राजाने हा जो काही लव ज्यूस आहे तो शिंपडलेला असतो आणि जेव्हा टिटॅनिया जागी होते ती बॉटमला पाहते की ज्याचे तोंड गाढवाचे आहे आणि ती लगेच त्याच्या प्रेमामध्ये पडते. आपण चित्रामध्ये जे काही पाहता एक माणूस आहे की ज्याला गाढवाचे तोंड आहे तो बॉटम आहे आणि जी बाजूला तुम्ही एक स्त्री पाहता ती फेरी क्वीन टिटॅनिया आहे. नंतर पुढं काय होतं पहा. इन अनादर पार्ट ऑफ द वूड पक विन्स प्रेज बाय ओबेरॉन फॉर हिज अफेअर ऑफ टिटॅनिया बॉटम. बट ॲज ओबेरॉन रिअलायझेस पक्स मिस्टेक ऑफ यूजिंग द लव पोशन फॉर लायझँडर इंस्टेड ऑफ डेमेट्रियस ही हिमसेल्फ quizzes it on the eyelids of Demetrius and sends Puck to fetch Helena, which leads the fierce quarrel between Hermia and Helena, as also between Lysander and Demetrius for Helena. यानंतर ओबेरॉन खुश होतो की पकने चांगल्या प्रकारे काम केलेले आहे आणि यानंतर इथं म्हटलं पा ओबेरॉन रिअलायझेस पक्स मिस्टेक आणि ओबेरॉनला समजतं की पकने एक चूक केलेली आहे.
की हा जो काही लव ज्यूस तो टाकायचा होता डेमेट्रियसच्या पापण्यावरती किंवा डोळ्यावरती, परंतु तो टाकला गेलेला आहे लायझेंडरच्या पापण्यावरती. आणि अशा प्रकारे पुन्हा इथं सांगितलेलं आहे पहा की हार्मिया आणि हेलेना दोघीमध्ये कडाक्याचे भांडण होते. इथं आपण पाहतो द फिलिंग ऑफ जेलसी, की आतापर्यंत दोन्हीही व्यक्ती डेमेट्रियस आणि लायझेंडर हार्मियावरती प्रेम करत होते, परंतु आता दोघेजणही हेलेनावरती प्रेम करत आहेत. त्यामुळं या दोघीमध्ये भांडण होतं. तसंच लायझेंडर आणि डेमेट्रियस या दोघांमध्ये सुद्धा भांडण होतं. ओबेरॉन then gets the muddle sorted out by setting the wrong right in case of all Athenians by removing the spell of potion from Lysander, restoring his love for Hermia. Oberon also feels the need to release Titania from his spell as he feels sorry for her, and his purpose of obtaining the Indian boy is also served. He orders Puck to restore Bottom's head. नंतर या ठिकाणी सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थित होतात. ओबेरॉन हा जो काही लव पोशनचा प्रभाव आहे तो कमी करतो. आणि नंतर इथं म्हटलं पहा रिमूव्हिंग द स्पेल ऑफ पोशन फ्रॉम लायझेंडर, आणि लायझेंडरचा जो काही प्रभाव आहे जादूचा किंवा त्या लव पोशनचा तो पण कमी होतो आणि लायझेंडर पुन्हा हार्मियावरती प्रेम करण्यास सुरुवात करतो. यानंतर ओबेरॉन त्याने की ठरवलं असतं लव पोशन टिटानियाच्या डोळ्यावरती, तो पण प्रभाव तो कमी करतो, कारण हा जो काही इंडियन बॉयची मालकी आता या ठिकाणी ओबेरॉनला मिळालेली असते. आणि अशा प्रकारे पक पुन्हा रिस्टोअर बॉटम्स हेड, आणि पक बॉटमचं जे काही गाढवाचं तोंड असतं डोकं असतं ते पण लगेच दुरुस्त करून टाकतो. अशा प्रकारे सगळ्याच गोष्टी अगदी व्यवस्थित होतात. आता लायझेंडर प्रेम करत आहे हार्मियावरती आणि डेमेट्रियस प्रेम करतो आहे हेलेनावरती, आणि पकचं डोकं ठीक झालेलं आहे आणि टिटानियाची जी काही असेल जादू ती पण कमी झालेली आहे. थिसियस, हिप्पोलिटा अँड एजियस एंटर अँड सी द फोर अथेनियन्स. इट इज द डे ऑफ डिक्लरेशन ऑफ हार्मिया अबाउट हर डिसिजन, बट द ड्यूक रिलेंट्स टू सी द लव बिटवीन डेमेट्रियस अँड हेलेना अँड हॅपीली अलाउज हार्मिया मॅरी लायझेंडर. यानंतर या जंगलामध्ये थिसियस, हिप्पोलिटा आणि एजियस हे प्रवेश करतात, आणि ते जंगलामध्ये आल्याच्या नंतर पाहतात की आता हा तोच दिवस आहे की ज्या दिवशी हार्मिया आपला निर्णय घेणार असते. कारण थिसियसने हार्मियासमोर 3 पर्याय ठेवलेले असतात. एकतर डेमेट्रियससोबत लग्न करणे, किंवा चर्चमध्ये नन होणे, किंवा मृत्यूला सामोरे जाणे. आणि हा निर्णय देण्याच्या दिवशीच ड्यूक पाहतो की डेमेट्रियस हा हेलेनावरती प्रेम करत आहे आणि हार्मिया लायझेंडरवरती प्रेम करत आहे. तेव्हा ड्यूक सांगतो की हार्मिया कॅन नाऊ मॅरी विथ लायझेंडर. In the final scene, the joyous lovers appear on the scene and Theseus decides it is time to plan the festivities and choose to see hilarious play Pyramus and Thisbe performed. At the end, Oberon and Titania, with their fairies and elves, come to sing, dance, and bless the marriage. Thus, the play, A Midsummer Night's Dream, ends on a happy note. आणि हे जे काही शेवटचं दृश्य आहे की या ठिकाणी ऑल लवर्स अपियर ऑन द सीन, हे जे काही संपूर्ण लवर्स आहेत ते स्टेजवरती येतात. या ठिकाणी पहा हे जे काही 4 लवर्स आहेत, लायझेंडर, हार्मिया, यानंतर डेमेट्रियस आणि हेलेना, तसेच हा जो काही थिसियस आणि राणी आहे हिप्पोलिटा, ऑल द लवर्स अपियर ऑन द स्टेज. आणि यानंतर हा जो काही आहे थिसियस तो सांगतो की आता ही वेळ आनंद व्यक्त करण्याची आहे आणि लवकरच पायरामस अँड थिस्बे या नाटकाचा शो पण होईल. इथं पायरामस अँड थिस्बे, दिस इज प्ले विदिन प्ले, ते नाटकातील नाटक आहे. आणि नंतर या प्रसंगी ओबेरॉन, टिटानिया आणि जे काही त्यांच्या इतर परी आहेत या सर्व एकत्र येतात आणि त्या
काही गीत गातात, पऱ्यांचा एक डान्स पण होतो आणि अशा प्रकारे हा मिडसमर नाईट्स ड्रीम हे नाटक अगदी आनंदाने संपतं. Dear students, read the summary of the play and prepare your own notes. Thank you for watching. Have a nice day.